आता आपण बनवूया पालकची भजी। त्यासाठी बेसन घेऊया आपण, हळदी पावडर, मीठ घेऊया चवीनुसार, लाल तिखट मसाला, ओवा, कोथिंबीर। आता हे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया। आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे। इकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे। पालक आपण स्वच्छ धुवून अखंडीपणाचे आता आपल्याला भजी बनवायचे आहेत। बेसन मध्ये असं जाडसर आपण बेसन करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण आता हे पान तेलामध्ये असं फ्राय करून घेऊया आपण। काहीतरी स्पेशल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।